नमस्कार. आज मी पुन्हा घेऊन आलो आहे एक नवीन रेसिपी ज्याचे नाव आहे भोपळ्यांच्या पानांची भाजी, जी चवीला अतिशय रुचकर लागते. तर चला सुरुवात करूयात रेसिपीला. तर सर्वप्रथम भोपळ्याची पाने बारीक चिरून घ्यायची आहेत. पानांची कोवळे देठसुद्धा चिरून घ्यायचे आहेत. तर आता पाहूयात इतर लागणारे साहित्य. हिरव्या मिरच्या, चिरलेला कांदा, थोडे ओले खोबरे, लसूण आणि भिजवलेली चण्याची डाळ. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तव्यात तेल गरम करून त्यात लसूण, कांदा, हिरव्या मिरच्या भाजून घ्याव्यात. त्यानंतर चण्याची भिजवलेली डाळ सुद्धा भाजून घ्यायची. त्यानंतर भोपळ्याची पाने टाकून थोडे परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. नंतर त्यात प्रमाणानुसार हळद, मीठ टाकायचे आहे. पाने व्यवस्थित परतून घेतल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत. नंतर त्यात ओले खोबरे टाकावे. तर अशा प्रकारे आपली भोपळ्यांच्या पानांची भाजी तयार झाली. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ही रेसिपी? जर आवडली तर आपला अभिप्राय नक्की कळवा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.